संपूर्ण संगणकीकरणाची शासनाने जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेच्या अंतर्गत 1 जुलैपासून नो आधार नो रेशन म्हणजे ज्यांच्या ज्या व्यक्तींकडे ज्या लाभार्थ्यांकडे आधार क्रमांक नाही अशा व्यक्तींना आता आपल्याला रेशन किंवा जो काही सबसिडाइज अन्नधान्याचा पुरवठा आहे तो करता येणार नाही. सद्यस्थितीमध्ये आपण 2 योजनांच्या अंतर्गत लोकांना अन्नधान्य आणि साखरेचं वाटप करतो. जे व्यक्ती अंत्योदय कुटुंबामधले आहेत त्या व्यक्तींना आपण 35 किलो गहू आणि तांदळाचा पुरवठा करतो आणि त्याच्यासोबत त्यांना आपण प्रत्येक कुटुंबाला 1 किलो याप्रमाणे साखरेचं वाटप करतो. याच प्रकारे प्राधान्य योजना नावाची आपल्याकडे योजना आहे आणि या योजनेमधील प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीनुसार एका व्यक्तीला 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ किंवा 3 किलो गहू आणि 2 किलो तांदूळ या प्रकारामध्ये आपण धान्याचं वाटप करतो आणि प्रति कुटुंब 1 किलो साखर आपण वाटप करतो. हे जे अनुदानित धान्य आहे ते अत्यंत स्वस्त दरामध्ये म्हणजे 2 रुपये किलो गहू आणि 3 रुपये किलो तांदूळ या रेटने आपण वाटप करतो, गहू आणि तांदळाचं वाटप करतो. त्याचप्रमाणे साखर जी आहे प्रति कुटुंब 1 किलो ती आपण 20 रुपये या अनुदानित दराने वाटप करतो. सद्यस्थितीमध्ये नाशिकमध्ये साधारणपणे 37,64,000 असे लाभार्थी आहेत की ज्यांना आपण ह्या धान्याचं आणखीन साखरेचं वाटप करतो. परंतु 1 जुलै 2017 पासून या लाभार्थ्यांपैकी ज्या लाभार्थ्यांचे आधार क्रमांक हे आमच्या सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये नोंदवलेले नाहीत किंवा त्यांच्या शिधापत्रिकांशी ज्यांचे आधार क्रमांक लिंक्ड नाही आहेत अशा व्यक्तींना आम्हाला धान्य देता येणार नाही. किंबहुना जे ॲलोकेशन